हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल रश्मी की रसोई। आज आपण बनवणार आहोत हॉटेल सारखा जीरा राईस घरच्या घरी। चला तर मग कृती आणि साहित्याकडे वळूया। आपण घेतले आहे कोथिंबीर, कापलेली कोथिंबीर, जिरं, तेल आणि शिजवलेला भात। सर्वप्रथम आपण कढईत तेल टाकून घेणार आहोत। नंतर आपण त्यात जिरं टाकून घेणार आहोत। जिरं फ्राय केला गेल्यावर आपण भात टाकून घेणार आहोत। भात थोडा फ्राय होऊ द्यावा आणि त्यात कोथिंबीर टाकावी। आपला जिरा राईस तयार झाला आहे। आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। आमचा जीरा राईस तयार झाला आहे। तुम्ही पण घरी करून पहा आणि सांगा। लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ। खात राहा, मजेत राहा। बाय।